हाय फ्रेंड्स, फूड अँड सफर या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत उन्हाळी स्पेशल गुळांबा म्हणजेच मुरंबा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। मुरंबा करण्यासाठी मी इथे 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत। कैरीची आपण साली काढून घेऊयात। कैरीची सालं काढून आपण ती व्यवस्थित 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे। ती आता आपण किसून घेऊयात। तुम्ही याचे मोठे पीस करून मिक्सरमधून बारीक पेस्ट सुद्धा करू शकता। मी इथे कैऱ्या किसून त्याचा 1 वाटीवर किस केलेला आहे आणि त्यासाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे। आपण आता पॅन गरम करून घेऊयात आणि त्यामध्ये आपण किसलेली कैरी टाकूयात। कैरी टाकल्यानंतर लगेच त्यामध्ये गूळ टाकायचा, नाहीतर कैरी खाली लागू शकते। आपण टाकलेला गूळ पूर्णपणे मेल्ट होईतोपर्यंत आपण हे मिश्रण हलवत राहूयात। पाहू शकता गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे। आपण आता हे 15 ते 20 मिनिटांपर्यंत गॅस बारीक ठेवून हलवत राहायचे। हा मुरंबा करताना गुळाचे प्रमाण असे नाही आहे, तुम्हाला जर जास्त गोड हवे असेल तर याहून तुम्ही जास्त गूळ घालू शकता। इथे मी चिमूटभर मीठ टाकत आहे। या गुळंब्यामध्ये तुम्ही अर्धा 1 चमचा लाल तिखट जरी घातले तरी त्याची चव खूप छान लागते। इथे मी 2 चमचा वेलची पावडर घालत आहे। किंवा हा मुरंबा साखर घालून सुद्धा करू शकता। आता गुळंबा हा घट्ट सर होत आलेला आहे, तो आता आपण लो फ्लेम करून 1-2 मिनिटे ठेवूयात। हा गुळंबा फ्रीजमध्ये 6 महिन्यापर्यंत टिकून राहतो। इथे आपला आता गुळंबा तयार झालेला आहे। आजची गुळंब्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा। आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।